नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू मराठी एक्सेल विथ सुधीर. मराठी एक्सेल विथ सुधीरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत हाऊ टू चेंज कर्सर डायरेक्शन इन एक्सेल. जेव्हा पण मी काही टाईप करतो तर जे कर्सरचं डायरेक्शन आहे ते डाऊनवर्डला जात आहे. तर येथे मी नंबर टाईप करतो तरी देखील खालीच, म्हणजे ज्या गोष्टी मी टाईप करत आहे त्यानंतर कर्सरचं डायरेक्शन जे आहे ते डाऊनवर्ड जात आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने पाहिजे की राईट साईडलाच ॲटोमॅटिक आपला कर्सर गेला पाहिजे. ते कशा पद्धतीने तर ते आपण पाहूया. तर त्यासाठी सर्वप्रथम फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्यानंतर ऑप्शनमध्ये जायचं आहे. ऑप्शनमध्ये गेल्यानंतर वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आफ्टर फ्रेशिंग इंटर मूव्ह सिलेक्शनमध्ये राईटवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपलं ज्यावेळेस मी टाईप करत आहे त्यावेळेस राईट साईडलाच आपला कर्सर जात आहे. तर यामुळे आपले काही सेकंद येथे वाचत आहेत, म्हणजे वरच्या बाजूला सिलेक्शन करण्याची आवश्यकता नाही. तर हे सिंपल अशी ट्रिक आहे. तर आपण अजून एक चेंजेस करून पाहूया. आता आपण आपली एखादी अशी सिच्युएशन आहे की आपल्याला राईट करून लेफ्टकडे डेटा टाईप करायचा आहे. तर ते आपण कशा पद्धतीने करणार तर ते आपण पाहूया. तर फाईलमध्ये जायचं आहे. त्यानंतर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर ॲडव्हान्स, त्यामध्ये आफ्टर फ्रेजिंग इंटर, त्यामध्ये आपण लेफ्टला सिलेक्शन करायचं आहे आणि ओकेवरती प्रेस करायचं आहे. आता आपण डेटा टाईप करूया. एक्सपेन्सेस लेफ्टला आलेला आहे आपण. त्यानंतर आपण टाईप करूया परचेस, लेफ्टला आलेला आहे. सेल, पिनकोड, त्यानंतर आपण टाईप करूया ॲड्रेस, नंबर आणि नेम. तर ही सिंपल अशी ट्रिक आहे. तर आपण जसे होतो तशाच पद्धतीने आपल्याला सिलेक्शन करायचं असेल तर परत ऑप्शन, ॲडव्हान्स, त्यानंतर आफ्टर फ्रेजिंगमध्ये डाऊन करायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण डेटा टाईप करून पाहूया. इथे मी सुधीर टाईप केलेलं आहे. एंटर केल्यानंतर डाऊनवर्डला परत आपले व्हॅल्यूज येत आहेत. मोहन, त्यानंतर बबन, त्यानंतर आकाश आपण टाईप करूया. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न तुमचा, व्हिडिओ आमचा. धन्यवाद.